नमस्कार विद्यार्थी मित्रों, मी ज्ञानेश्वर खंडू चिखले, टूल एंड डायमीकर निदेशक श्री साईबाबा आय टी आय शिर्डी। तर आज आपण आजच्या ह्या लेक्चरमध्ये हॅक्सॉ फ्रेम संदर्भात माहिती पाहणार आहोत। हॅक्सॉ फ्रेम मटेरियल कटिंग करण्यासाठी उपयोगात आणली जाणारी, तर अशा प्रकारच्या हॅक्सॉ असतात, एक फिक्स्ड हॅक्सॉ फ्रेम, ॲडजस्टेबल हॅक्सॉ फ्रेम, या संदर्भात आपण इंट्रोडक्शन प्रस्तावना प्रथम पाहूया। हॅक्सॉ ब्लेड्स असलेल्या हॅक्सॉ फ्रेमच्या सहाय्याने वेगवेगळ्या जाडीचे धातू आपल्याला कापता येतात। तसेच याचा वापर स्लॉट आणि वक्र आकार कापण्यासाठी देखील करतात। तसेच वर्कशॉपमध्ये मटेरियल कापण्यासाठी केला जातो। हॅक्सॉच्या सहाय्याने मटेरियल कापण्याच्या क्रियेला हॅक्सॉइंग असे म्हणतात। तर अशा हॅक्सॉचे वेगवेगळे प्रकार पडतात, ते प्रकार आपण पाहणार आहोत। टाईप्स ऑफ हॅक्सॉ फ्रेम, हॅक्सॉ फ्रेमचे प्रकार, याच्यामध्ये सॉलिड किंवा फिक्स्ड हॅक्सॉ फ्रेम पहिला प्रकार, दुसरा आहे ॲडजस्टेबल हॅक्सॉ फ्रेम। तर या ठिकाणी हा सॉलिड हॅक्सॉ फ्रेम दाखवलेला आहे ए ह्या आकृतीमध्ये, आणि बी मध्ये ॲडजस्टेबल हा हॅक्सॉ फ्रेमचा प्रकार ट्यूबलर टाईप दाखवलेला आहे। तर आपण पहिला प्रकार पाहणार आहोत हॅक्सॉ फ्रेमचा, सॉलिड किंवा फिक्स्ड हॅक्सॉ फ्रेम। या फ्रेममध्ये फक्त ठराविक लांबीचे ब्लेड बसतात, या फ्रेममध्ये ठराविक लांबीचे ब्लेड बसू शकतात। उदाहरणार्थ 300 mm म्हणजे फिक्स्ड अशा स्वरूपाचा असल्यामुळे ठराविक लांबीचे ब्लेड बसतात, उदाहरणार्थ 300 mm। त्यानंतर पुढचा प्रकार आहे ॲडजस्टेबल फ्रेम फ्लॅट टाईप। तर हा जो प्रकार आहे ॲडजस्टेबल फ्रेम ट्यूबलर टाईप आहे, ॲडजस्टेबल फ्रेम फ्लॅट टाईप या हॅक्सॉ फ्रेम संदर्भात सांगायचं म्हटलं तर या फ्रेममध्ये वेगवेगळ्या प्रमाणित लांबीची ब्लेड बसू शकतात। त्यानंतर पुढचा एक प्रकार आहे ॲडजस्टेबल फ्रेम ट्यूबलर टाईप। तर या ट्यूबलर टाईप संदर्भात आपण माहिती पाहूया। या ठिकाणी हा पण एक हॅक्सॉ फ्रेमचा प्रकार आहे ट्यूबलर टाईप। तर सर्वसाधारणपणे जास्त वापरात येणारा हा फ्रेमचा ट्यूबलर टाईप एक प्रकार आहे। या प्रकारच्या हॅक्सॉ फ्रेमने मटेरियल कापताना चांगल्या प्रकारची पकड ही मिळत असते आणि काम करतेवेळी चांगल्या प्रकारे नियंत्रण ठेवता येते। योग्य कामासाठी पक्क्या बांधणीची अशी हॅक्सॉ फ्रेम कामासाठी आवश्यक असते। अशा प्रकारे हे हॅक्सॉ फ्रेमचे प्रकार पाहिले। त्यानंतर ह्या ठिकाणी एक आकृती दाखवली हॅक्सॉ फ्रेमची, त्या संदर्भातली नावं आपण पाहून घेऊया हॅक्सॉ फ्रेम। तर या ठिकाणी हँडल दाखवलेले आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी फिक्स्ड ब्लेड होल्डर दाखवलेले आहे, या ठिकाणी ॲडजस्टेबल ब्लेड होल्डर दाखवलेले आहे, या ठिकाणी मधी हे हॅक्सॉ ब्लेड दाखवलेले आहे, आणि या ठिकाणी रिटेनिंग पिन आहेत या दोन, त्या ठिकाणी त्याच्यानंतर पुढच्या बाजूला हा विंग नट आहे, ही फ्रेम आहे फ्रेम। त्यानंतर हे होल दाखवलेले आहेत वेगवेगळ्या लांबीचे ब्लेड ह्याच्यामध्ये ॲडजस्ट करता येतात। ती या होलमधली पिन काढून दुसऱ्या होलमध्ये टाकल्यानंतर ती मागे पुढे आपल्याला ॲडजस्ट करता येते फ्रेम मागे पुढे घेऊन। तर त्यानंतर फ्रेम लेंथ ॲडजस्टमेंट आहे या ठिकाणी दाखवलेली। तर अशा प्रकारे हे फ्रेम संदर्भातली आकृती, अशा प्रकारे आज आपण आजच्या ह्या लेसनमध्ये हॅक्सॉ फ्रेम संदर्भात माहिती पाहिली की कारखान्यामध्ये वर्कशॉपमध्ये वेगवेगळ्या प्रकारची कामे करताना, वेगवेगळ्या धातूचे मटेरियल कापताना ह्या हॅक्सॉ फ्रेमचा वापर रॉ मटेरियल कटिंग करण्याकरता किंवा अनावश्यक मटेरियल कटिंग करण्याकरता केला जातो। ह्या हॅक्सॉ फ्रेमचे प्रकार जो वेगवेगळे प्रकार पडतात, त्यामध्ये सॉलिड किंवा फिक्स्ड हॅक्सॉ फ्रेम, ॲडजस्टेबल हॅक्सॉ फ्रेम, त्याच्यामध्ये फ्लॅट टाईप
आणि दुसरा एडजेक्टिव्हल फ्रेम ट्यूबलर टाईप, जी ज्या पाईप किंवा ट्यूब पासून ही बनवलेली असते म्हणून त्यावरून हा प्रकार पडलेला आहे. तर अशा प्रकारे या हेक्साफ्रेम संदर्भातली माहिती आपण पाहिली. तर हा व्हिडिओ हेक्साफ्रेम संदर्भातला पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.